नमस्कार, मी डॉक्टर अनुजा केळकर, मी सायकॅट्रिस्ट आहे. मानसिक स्वास्थ्य सगळ्यांसाठी यामध्ये आज आपण नॉक्टर्नल एन्युरियासिस याबद्दल डिस्कस करणार आहोत. नॉक्टर्नल एन्युरियासिस म्हणजे बेडमध्ये युरिन पास करणे किंवा आपण म्हणतो बेड वेटिंग. तर जनरली काय असतं की 5 वर्षापर्यंत मूल जे बेड वेटिंग करतं किंवा त्याला टॉयलेट करायची सवय असते ते फार नॉर्मल आहे. पण 5 वर्षानंतरही जर हे कंटिन्यू असेल आणि आठवड्यातून कमीत कमी 2 वेळा किंवा महिन्यातून कमीत कमी 8 ते 10 वेळा असं लगातार जर 3 महिने कंटिन्युअस होत असेल तर आपण त्याला डायग्नोसिस किंवा निदान देतो नॉक्टर्नल एन्युरियासिस. नॉक्टर्नल एन्युरियासिस मध्ये 2 प्रकार आहेत. एक म्हणजे प्रायमरी एन्युरियासिस, ज्यामध्ये बेड वेटिंग हे कंटिन्यू असतं, जन्मापासून ते पुढे कंटिन्युअस राहतं, ड्राय पिरियड कधीच नसतो. दुसरं म्हणजे सेकंडरी एन्युरियासिस, त्याच्यामध्ये मुलाचा स्वतःचा कंट्रोल येतो काही वेळानंतर पण तो परत प्रॉब्लेम सुरू होतो, मध्ये ड्राय पिरियड असतो, त्याला म्हणतात सेकंडरी एन्युरियासिस. आता सेकंडरी एन्युरियासिसचे 2 कारण आहेत, एक म्हणजे न्यूरोलॉजिकल किंवा मेडिकल आणि दुसरं म्हणजे जे महत्वाचं आहे ते म्हणजे इमोशनल डिस्टर्बन्सेस किंवा सायकोलॉजिकल प्रॉब्लेम. आता इमोशनल डिस्टर्बन्स किंवा सायकोलॉजिकल डिस्टर्बन्स यामध्ये काही कारण आहेत ज्यामुळे हा प्रॉब्लेम सुरू होण्याची शक्यता असते. एक म्हणजे जेव्हा मुलगा किंवा मुलगी जेव्हा त्याचा लहान भाऊ बहीण येतो तो जो पिरियड असतो त्याच्याकरता जरा डिफिकल्ट असतो आणि त्या दरम्यान बऱ्याच मुलांना हा प्रॉब्लेम सुरू होतो. अजून एक कारण म्हणजे स्कूल्स मध्ये प्रॉब्लेम्स, स्टडीज मध्ये प्रॉब्लेम, फ्रेंड्स बरोबर ऍडजस्टमेंट मध्ये प्रॉब्लेम, फ्रेंड्स बरोबर भांडणं होतात, अभ्यास जड जातो, अभ्यासाचा स्ट्रेस येतो, किंवा काही लोक जर स्कूलमध्ये त्रास देत असतील किंवा सेक्शुअल अब्यूज असेल त्यामुळे हा प्रॉब्लेम सुरू होऊ शकतो. घरात जर काही पेरेंट्समध्ये प्रॉब्लेम्स असतील, भांडणं असतील, क्लेश कलह असतील किंवा मोठ्यांची कंटिन्युअस भांडणं घरात होत असतील तर त्यामुळे पण हा प्रॉब्लेम पोरांना सुरू होऊ शकतो. आता यामध्ये काय असतं की पेरेंट्सला हे कळूनही की हा बेड वेटिंगचा प्रॉब्लेम आहे तरी ते एकतर इग्नोर करतात किंवा त्यांना सायकॅट्रिस्टकडे जाण्याचं माहीत असूनही ते शक्यतो टाळतात. त्यांना हेच वाटतं की आमचा मुलगा काय मेंटल आहे की ज्याला आम्ही सायकॅट्रिस्टकडून घेऊन जायचं आहे. तर याच्यात एक मुख्य कारण असं आहे की आपल्या मुलाला एक चांगलं सशक्त मानसिक आरोग्य देणं हे आईवडिलांच्या हातात असतं. बऱ्याचदा काय होतं की मुलं या प्रॉब्लेममुळे त्यांचा सेल्फ कॉन्फिडन्स गमावतात किंवा त्यांचा सेल्फ कॉन्फिडन्स कमी होऊन जातो. बरेचदा काय होतं की ते सोशली विड्रॉ होतात, ते ओपनली लोकांकडे जाऊ येऊ शकत नाहीत, रिलेटिव्सकडे जाऊ येऊ शकत नाहीत, नाईट आउट फ्रेंड्स बरोबर बाहेर जाऊ शकत नाहीत किंवा स्टडीज करता जाऊ शकत नाहीत, ट्रेक्स करता, कॅम्प्स करता जाऊ शकत नाहीत. इवन बरेचदा असं बघितलं जातं की पेरेंट्स पण त्यांना आपल्या रिलेटिव्सकडे घेऊन जात नाहीत कारण त्यांचं सगळ्यांसमोर हसं होईल किंवा मुलांचं हसं होईल किंवा डिस्कशन होईल, चर्चा होईल याच्याकरता ते त्यांना मुलांना घेऊन जाणं अवॉइड करतात. तर यामुळे खूप मोठा परिणाम मुलाच्या मानसिकतेवर होऊ शकतो. याकरता डॉक्टरांना म्हणजे सायकॅट्रिस्टला प्रोफेशनलला दाखवणं फार गरजेचं आहे. आता याची ट्रीटमेंट काय काय आहे? मुख्यतः एकदा जर मूल किंवा पेरेंट्स मुलाचे डॉक्टरकडे आले तर हिस्ट्री टेकिंग घेतलं जातं. हिस्ट्री टेकिंगमध्ये पेरेंट्सशी चर्चा केली जाते, ॲक्च्युली काय मूळ असू शकतं, शक्यता असते की काही प्रॉब्लेम घरात निर्माण असतो किंवा स्कूल्समध्ये किंवा काही बाहेर जर मूल जात असेल तर तिथे काही प्रॉब्लेम होऊ शकतो, तर त्याच्याबद्दल थोडी माहिती घेतली जाते. आणि त्याच्या हिशोबाने मुख्यतः 3 प्रकार आहेत, एक तर बिहेव्हिअरल थेरपी, दुसरं म्हणजे काउन्सिलिंग आणि तिसरं म्हणजे मेडिसिन्स. तर मोठा त्याच्यातला भाग म्हणजे काउन्सिलिंगचा आहे, स्पेशली पेरेंटल काउन्सिलिंग. काउन्सिलिंगमध्ये पेरेंट्सला हे सूचना दिल्या जातात की मुलांशी जेव्हा वागतो आपण तेव्हा जर हा प्रॉब्लेम त्यांना असेल तर त्यांना रागवू नका, त्यांना पनिशमेंट देऊ नका किंवा त्यांना घालून पाडून बोलू नका, हसू नका किंवा त्यांना शिव्या घालू नका, त्यांना सारखं टोचून टोचून बोलू नका. या
वागण्यामुळे काय होतं की मुलाला न्यूनगंड निर्माण होतो, इनसेक्युरिटी निर्माण होते आणि तो अजून विड्रॉ होत जातो. दुसरं म्हणजे की त्यांनी जर हे बेड वेटिंग केलं तर बरेचदा काय होतं की पेरेंट्स त्याच्या समोर रागवतात किंवा घरच्या लोकांसमोर त्याला रागवतात, त्याला ती भीती बसते आणि त्याच्या डोक्यात ती इतकी डीप भीती असते की खोल भीती असते की परत तेच त्याच्याबरोबर होतं. तर हे त्यांनी अवॉइड करायला पाहिजे की रिलेटिव्ह बरोबर, फॅमिली मेंबर्स बरोबर हे डिस्कस करणं किंवा त्याच्याबद्दल कंप्लेंट करणं हे बिलकुल पेरेंट्सनी अवॉइड करायला पाहिजे. याचबरोबर काही बिहेवियरल चेंजेस मुलांमध्ये कसे आणता येतील हे बघायला पाहिजे. जसं की जर रात्री झोपायची वेळ जशी 10 असते बऱ्याच मुलांची किंवा 10:30 असते, तर त्याच्या 2.5 ते 3 तास पहिले पाणी प्यायला पाहिजे, त्याच्यानंतर पाणी प्यायला नको. समजा 10 वाजता ते मूल झोपत असेल तर 7 ते 7:30 मध्ये शेवटचं पाणी प्यायला पाहिजे दिवसाचं आणि त्याच्यानंतर कंटिन्यू प्यायलाच नको. आणि एकदा 10 वाजता मग युरिन पास केल्यावर जनरली असं बघितलं जातं की परत होण्याची शक्यता कमी असते. दुसरं म्हणजे आई वडिलांनी अलार्म लावून रात्री पोरांना उठवायला पाहिजे, पूर्ण जाग करून त्यांना युरिन पास करायला न्यायला पाहिजे. साधारण आपल्याला एक अंदाज असतो की मुलगा किंवा मुलगी किती वाजता युरिन पास करते. जर 2 वाजताची वेळ असेल तर 1:30 किंवा 2:15 त्यांना उठवून त्यांना घेऊन जाणं, त्यांना युरिन पास करणं हे पेरेंट्सचं काम आहे. असं करून तो कंट्रोल आपल्याला आणता येतो. दिवसाला सुद्धा त्यांना हे सांगायचं की जरी तुम्हाला युरिन पास करायची असेल तरी पण ती थोडीशी वेळ डिले करा, म्हणजे तुम्हाला तो कंट्रोल आणता येईल, ती थांबवता येईल. तर हे झाले काही बिहेवियरल चेंजेस. याचबरोबर स्टार चार्टिंग पेरेंट्सनी करायला पाहिजे. 30 दिवसाचे 30 नंबर्स लिहून ज्या दिवशी युरिन पास होणार नाही त्या दिवशी आपल्या मुलाला किंवा मुलीला गिफ्ट किंवा एक ॲप्रिसिएशन किंवा शाबासकी द्यायला पाहिजे, ज्यांनी त्याला छान वाटेल, त्याला तो कॉन्फिडन्स येईल की अरे, त्याला पॉझिटिव्हनेस येईल की अरे आपण हे आता पॉझिटिव्हली त्याच्यामध्ये जातो आहोत आणि याच्यामधनं आपण बाहेर निघतो आहोत. आणि दुसरं म्हणजे की त्याला जर समजा इन केस झाली जरी युरिन तरी पण रागवायला नको, काही बोलायला नको. हां, त्याला आपण प्रोत्साहित करायला पाहिजे की आता नेक्स्ट डेला तू कंट्रोल करायचा प्रयत्न कर किंवा तू उठ आणि तू युरिन पास कर. आता तिसरं म्हणजे याच्यामध्ये मेडिसिन्स आहे, काही अशा मेडिसिन्स आहे ज्या आपल्याला याच्यातनं बाहेर निघण्याकरता मदत करतात. तर ह्या काही आपल्याला आयुष्यभर द्यायच्या नसतात, या काही महिन्यांकरता, जोपर्यंत ह्या थेरपीनी किंवा बिहेवियरल चेंजेसनी कंट्रोल येत नाही तोपर्यंत आपल्याला मेडिसिन सुरू करायच्या ठेवायच्या असतात आणि त्या हळूहळू करत आपण विड्रॉ करतो. तर ही झाली नॉक्टर्नल एन्युरियासिस बद्दल माहिती. तुम्हाला याबद्दल अजून काही माहिती हवी असल्यास तुम्ही आमच्या हॉस्पिटलच्या कॉन्टॅक्ट नंबरवर आम्हाला संपर्क साधू शकता. आमचा हॉस्पिटलचा नंबर आहे 9503309619. मानसिक आरोग्य सर्वांसाठी याचा उद्देश आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत मानसिक आजारांबद्दल, मानसिक स्वास्थ्याबद्दल माहिती पोहोचावी आणि लोकांना त्याचा लाभ व्हावा. तुम्ही हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करा. नमस्कार.